एक रात्र सप्तशृंगी गडावर राहिलो. त्याच्यानंतर आता आपण सकाळी वणीच्या दिशेने परत परतीचा प्रवास करतोय. तर इथे हे साई गंगा म्हणून हॉटेल आहे. इकडे आपण चुलीवरची भाकरी आणि तिकडे मिळणारी स्पेशल थाळी नाशिकची आपण खाणार आहोत. तर बघूया त्यांच्या किचनमध्ये चुलीवरच्या भाकऱ्या कशा बनवल्या जातात. तसं तो चुली म्हणजे जसं तंदुरी बनवलं जातो ना, तशाच प्रकारचा तंदुरी सेट केलेला आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. याला काय म्हणतात? तंदूर ना. आणि ह्याच्यामध्ये एका वेळेला किती भाकऱ्या भाजल्या जातात? 50 एका वेळेला. काय सांगता? एवढा मोठा आहे बघा. हाताने 2-2 भाकऱ्या थापतायत. तरी आता तुमचा जास्त बिझनेस कधी होतो? डिसेंबर मध्ये की कधी असतो? नवरात्री मध्ये. हा. एका वेळेला किती भाकऱ्या या तंदूर चुल्यामध्ये केल्या जातात? 50 भाकऱ्या. ओके. आणि याला पाणी लावायची गरज नाही, जसं आपण चुलीवरच्या भाकरीला कसं पाणी लावतो तशी लावायची गरज नाही ना. हा. आता हे बघा, ती काढायची पण एक टेक्निक आहे बघा, कारण तिकडे निखारे आहेत ना खाली, तर हा ह्याने काढतात. काय ह्याला म्हणतात? तो सरई. पुढे टोकदार हे केलेलं आहे आणि असं काढलं जातं बाहेर. या शेकल्यात की नाही ते कशा कळतात? हे ऑटोमॅटिकली असं सोडायला लागतात ना? नाही, मग आपोआप शेकल्या जातात. जवळजवळ अर्धा पाऊण तास वाट बघितल्यानंतर जे जेवण आलं ना ते ऑसम. तर त्यांना मी विचारलं एवढा थोडा लेट का झाला, तर त्यांनी काय कारण सांगितलं? आम्ही सर्व ताजंच बनवतो, ऑर्डर आल्यानंतर बनवून देतो. आणि ताजं जेवणाची जी मजा असते ती बनवून ठेवलेल्या जेवणात मजा नाही राहत. काळ्या मसाल्यातलं हे जेवण आहे, पण काळ्या मसाल्यापासून सगळं त्यांनी भाकरी वगैरे जे काही होतं ते सगळं आत्ता ताजं बनवलं. किती लोकांची ऑर्डर आली तर 50-100 लोक आले तर आम्ही एका वेळी देऊ शकतो. तुम्ही पूर्ण फ्रेश जेवण बनवा? पूर्ण फ्रेश. आमची स्पेशालिटी अशी, मसाला हा पूर्ण काळ्या मसाल्याचा आहे, पाट्यावरती वाटलेला आहे आणि सगळं ताजं आमचं घरगुती ब्रँड आहे. त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे? स्वतःचा ब्रँड आहे. तुम्ही मसाले विकता की स्वतः? नाही, आमच्या हॉटेलसाठी बनवतो. म्हणजे 1 महिन्यासाठी बनवतो, परत तो संपला का परत बनवतो. ताजं ठेवत नाही वर्षभराचं नाही, फक्त 1 महिन्याचा. तुमच्याकडे स्पेशल डिश कोणती? मटण थाळी, चिकन थाळी. अच्छा. सर्व फ्रेश आणि क्वांटिटी मोठी आहे. सर्व चांगलं, ज्वारी, बाजरी, तांदूळ, तंदूर, चपाती, सर्व प्रकारच्या भाकरी वाटते. जसं आपल्या कोकणामध्ये आपण फेमस आहोत मालवणी जेवणासाठी, तसं नाशिककर फेमस आहात याच्या काळ्या वाटणाच्या मसाल्यामधल्या जेवणासाठी. तसं आता आम्ही हा ऑर्डर केलेला आणि ह्या बघून असा मन भरला. अर्धा मन तर पोट अगोदरच झालं, आता उरलेला अर्धा पोट खाऊन भरतो. मस्त, चांगलं, स्वादिष्ट. अर्धा 1 तास वाट बघितलेल्याचं भाकरी आवडली. हा, कोल्हापुरी सारखं गरम तिखट, पण हे झणझणीत खूप छान लागतं आम्हाला. या हॉटेलमध्ये चिकन थाळी 300 रुपये आणि मटन थाळी 350 रुपये. तसंच व्हेज जेवणही आहे. म्हणजे रिझनेबल रेटमध्ये तुम्ही इथे पोटभर जेवू शकता. क्वांटिटी विथ क्वालिटी आहे. खूप छान जेवण आहे. जर कधी तुम्ही इथे आलात तर हॉटेल साई गंगाला नक्की भेट द्या, कारण हे हॉटेल जेवणासाठी एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी असू शकतं.